श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामींचा हा मंत्र ऐकताच चमत्कार होण्यास सुरुवात होईल हा मंत्र खूपच प्रभावशाली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जलद गतीने प्रभाव करतो हा अतिशय दुर्मिळ आणि अमूल्य मंत्र आहे हा मंत्र प्रेमळ आणि ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थांचा आहे या मंत्राचा जप तेव्हाच कराल जेव्हा आपल्याला अगदी खूपच लवकरात लवकर धन हवे असते आणि त्यांना अतिशय पैशाची गरज असते आपल्याला नेहमी पैशासंबंधी अडचणी येतात हातात पैसा टिकत नाही तर हा मंत्र त्यावर अतिशय रामबाण उपाय आहे दुर्लक्ष करू नका हा मंत्र तुम्ही विश्वासाने आणि भक्तिभावाने ऐकलात तर तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढा पैसा नक्कीच मिळेल परंतु आपल्या स्वामींवर विश्वास असायला हवा आपलं आयुष्य सुखी आणि आनंदी जगायचे असेल आपल्याला या मंत्राचा प्रभाव आपल्या जीवनात पाहिजे असेल तर हा मंत्र तुमच्या मोबाईलवर लावून सोडून द्या हा इतका चमत्कारिक मंत्र आहे की अनेक कुटुंबाचा उद्धार या मंत्राने केला आहे जो कोणी पण ह्या मंत्राचे श्रवण केले तेव्हा त्यांना चमत्कारिक अनुभव आलेले आहेत ते त्यांचे जीवन आनंदात जगत आहेत आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत घरातील गरिबी दूर झालेली आहे कुठलीही समस्या दूर झालेली आहे या मंत्राद्वारे स्वामी नष्ट करतात ह्या सगळ्या समस्या त्यांचे जीवन स्वामीमय झालेले आहे स्वामींचा आधार त्यांना मिळत आहे त्या कुटुंबात अतिशय सुख आणि शांतता आहे तुम्हालाही आपले जीवन स्वर्ग करायचे असेल तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद प्राप्त करून आपले जीवन आनंदी आणि सुखाने जगायचे असेल तर हा मंत्र आवर्जून ऐका तर मंडळी जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे हा मंत्र स्वामींचा अद्भुत आणि शक्तिशाली मंत्र आहे या मंत्रात इतकी शक्ती आहे की भयंकर संकटातून मुक्तता होऊ शकते आपले करता करविता स्वामी आहेत आणि त्यांचे नाम जप <Z> केल्यानंतर <Özell großes> आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो मंडळी तुम्ही फक्त एकाग्रतेने आणि शांत मनाने हा मंत्र ऐकत राहा तुम्ही मोबाईलवरती हा मंत्र लावून ठेवू शकता आणि त्यांचे नाम जप करू शकता तुम्हालाही स्वामींवर विश्वास असेल आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर हा मंत्र नक्की ऐका दुर्लक्ष करू नका स्वामींवरती संपूर्ण विश्वास ठेवून तुम्ही मनापासून ऐकला तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही त्यामुळे आजच हा मंत्र संपूर्ण ऐका तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ असे लिहा तर मंडळी पाहूया तो मंत्र काय आहे त्या अगोदर हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे मिटून घ्यायचे आहेत स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराज माझी जी काही इच्छा आहे ती तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, कर करा। आणि मगच तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद पाडवळ मिळणार आहे तर आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे ऐकायचा आहे नाही बघितला तरी चालेल परंतु श्रवणानेसुद्धा भरपूर फायदा होतो तर पाहूयात तो मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थायन महा ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्ति सूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्था न महा ओम श्री अनशक्तिसूत्रा श्री स्वामी समर्था न महा ओम श्री अनशक्तिसूत्रधारा श्री स्वामी समर्था न महा श्री अनंत शक्ति सूत्रधारा श्री स्वामी समर्था नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्ति क्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी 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 समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थायन ॐ श्री अनन्तशक्ति सूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः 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 ॐ श्री सूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ अनन्त श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थायन महा ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्ति सूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्ति शक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री सूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री समर्था समर्थाय महा ओम श्री अनंत शक्ति सूत्रधाराय श्री स्वामी समर्था महा ओम श्री अनंत शक्ति सूत्रधाराय श्री स्वामी समर्था महा ओम श्री अनंत शक्ति सूत्रधाराय श्री स्वामी समर्था नहाँ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थायन महा ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न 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 ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थायन महा ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय न ॐ श्री अनन्तशक्ति क्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्तिसूत्रधाराय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री अनन्तशक्ति सूत्रधाराय श्री स्वामी समर्थाय नमः